आपल्या मुलीला चालता येणार नाही, आपल्या मुलीला बोलता येणार नाही, आपल्या मुलीला ऐकू येणार नाही. ही मुलगी वाढवायची कशी? कोणतंही पाठबळ नाही. आणि मग शेवटी आम्हाला एकच उत्तर सापडलं आणि ते उत्तर होतं ते म्हणजे आत्महत्या. पण त्या म्हणाल्या मी हिला भरतनाट्यम शिकवीन. मी त्यांना म्हटलं पण तिला संगीत सूर ताल ऐकू येत नाहीये. कर्णबधीर मुलगी डान्स करते म्हणून कुणी टाळ्या वाजवील, त्या टाळ्या आपल्याला नको. प्रत्येक माणसाने त्यावेळेला काहीतरी तिच्याकडून ऊर्जा, तिच्याकडून प्रेरणा घेतलेली होती. आजही मला असं वाटतं की त्या टाळ्या माझ्या कानामध्ये वाजतायत. त्यानंतर अनेक वेळा जरी टाळ्या वाजल्या तरी त्या पहिल्या टाळ्या होत्या आणि त्या कधीही विसरणं शक्य नाही. मध्ये मी उज्ज्वला कासट, माझा वर्गमित्र केशव सहाने याच्याबरोबर आंतरजातीय प्रेमविवाह केला. त्या काळामध्ये अशा विवाहा मान्यता नसल्यामुळे खूप अडचणी आम्हाला आल्या. पण आम्ही आपलं एक ठरवलं होतं की शिक्षण वाढवायचं, नोकरी करायची आणि हसत खेळत जे समोर येईल त्याला तोंड द्यायचं. छोट्याशा खोलीमध्ये हाताच्या बोटावर मोजता येईल एवढ्या वस्तूनिशी आमचा संसार सुरू झाला. मी BEd केलं आणि चाकणच्या ज्या हायस्कूलमध्ये केशव शिक्षक होता त्याच हायस्कूलमध्ये मी नोकरी स्वीकारली आणि आमचं छान चालायला लागलं. मुलगी व्हावी अशी माझी फार इच्छा होती आणि मुलगी जेव्हा झाली खरोखर तेव्हा दोघांनाही खूप आनंद झाला. अतिशय आनंदाने आम्ही तिचं स्वागत केलं. 4 मित्रमंडळी घरी बोलवली आणि तिचं नाव ठेवलं प्रियांका. प्रियांका नॉर्मल वाढत होती. हळूहळू 6 महिन्याची झाली. पालथी पडून ती पुढे सरकत होती. पण एक दिवस मात्र इतका वाईट उगवला की सकाळी उठल्यानंतर पाहिलं तर प्रियांकाचा डावा हात वाकडा झालेला, डावा पाय वाकडा झालेला, ओठ तिरपे झालेले, डावा डोळा बंद. आणि ते दृश्य पाहून मी खूप घाबरले. आम्ही ताबडतोब तिला पुण्यामध्ये दवाखान्यात आणलं. डॉक्टरांनी तिच्या मणक्यातलं पाणी तपासण्यासाठी पाठवलं आणि आम्हाला बोलवलं आणि सांगितलं की 10 लाखातल्या एखाद्या चिमुरड्या बाळाला अर्धांग वायूचा अर्थात पॅरालिसिसचा अटॅक येतो. त्याच्यामध्ये प्रियांकाला जबरदस्त पॅरालिसिस झालेला आहे. पुढे काय होईल हे सांगता येत नाही. मी खूप मोठ्याने हंबरडा फोडला. माझ्या आयुष्यातला तो पहिलाच हंबरडा. काय होईल आपल्या मुलीचं काहीच कळत नव्हतं. 7-8 दिवसांनी औषध उपचाराने तिचा हात सरळ झाला, पाय व्यवस्थित झाला, ओठ सरळ झाले, डोळा उघडला. पण तिचं शरीर पूर्ण लोळागोळा झालं. ते लोळागोळा झालेलं शरीर घेऊन मी चाकणला आले. तिच्यावर उपचार आम्ही चालूच ठेवले होते. हळूहळू तिच्यामध्ये सुधारणा दिसत होती. पण तिचे पाय जे आहेत ते असे कापसासारखे होते आणि कमरेत कोणतीच ताकद नव्हती. हळूहळू सुधारणा जशी होते तसं आम्ही पण एक छोटंसं घर बांधायचं ठरवलं. मग आम्ही 3 खोल्यांचं एक छोटं घर बांधलं. पुढे 4 झाडं लावली. गच्ची तर मला इतकी आवडायची की सकाळ संध्याकाळ मी तिथे जायचे. आणि असं आमचं एक आयुष्य चालू होतं. उपचारही आम्ही तिच्यासाठी शोधत होतो. 2.5 वर्षाची झाली प्रियांका, चालत नाही म्हणून आम्ही पुन्हा डॉक्टरांच्याकडे जायला लागलो. डॉक्टरांनी तपासलं आणि सांगितलं की तिच्या कमरेत आणि पायात कोणतीही ताकद नाही आणि ही आता कधीही चालू शकणार नाही. बापरे, काय करायचं आता? मला इतका मोठा धक्का बसला. पण डॉक्टर पुढे असं म्हणाले की ती बोलत नाही तर तुम्ही एकदा कानांची ऐकू येतं की नाही तपासणी पण करून घ्या. आता ही दुसरी नवीन गोष्ट म्हणून आम्ही ताबडतोब गेलो आयडिओमेट्रीसाठी, ऐकू येण्याची तपासणी करायला. त्यांनी तपासणी केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की मला फार वाईट वाटतंय सांगायला की 130 डेसिबल ही माणसाची ऐकण्याची शेवटची क्षमता आहे आणि ह्या मुलीचा 130 डेसिबलला सुद्धा रिस्पॉन्स नाही. ही 100% तिला ऐकू येत नाही, बहिरेपणा आहे आणि तिला हिअरिंग एडचाही फारसा उपयोग होणार नाही. त्यावेळेला तंत्रज्ञान एवढं प्रगत नव्हतं आणि मग तिला त्यामुळे बोलता पण येणार नाही. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. किती रडू आणि किती दुःख करू हेच कळत नव्हतं. असंच आम्ही घरी आलो. मग आम्ही खूप विचार केला दोघांनी, खूप डॉक्टरांनाही भेटलो. आपल्या मुलीला चालता येणार नाही, आपल्या मुलीला बोलता येणार नाही, आपल्या मुलीला ऐकू येणार नाही. ही मुलगी वाढवायची कशी? कोणतंही पाठबळ नाही. आणि मग शेवटी आम्हाला एकच उत्तर सापडलं आणि ते उत्तर होतं ते म्हणजे आत्महत्या. दुसरा पर्यायच नाही. नाही जगायचं आपल्याला. हरलो आपण, अपयशी ठरलो.
असा मनामध्ये विचार आला आणि आत्महत्येचा निर्णय घेतला. 1 मे ही तारीख ठरवली, जेणेकरून शाळेत कुणाला त्रास नको, आणि सगळी आम्ही पूर्ण तयारी केली आत्महत्येची. तो दिवस उजाडला 1 मेचा आणि आज संध्याकाळी हे जग सोडून जायचा आमचा निर्णय होता. प्रियांका आमच्या शेजारी खेळत होती, हसत होती. घरात आम्ही काही आणलेलं नव्हतं सामान, जायचं आता या जगाचा निरोप घ्यायचा. आणि आमचा एक मित्र आला, जो अमरावतीहून आला. तो माझ्या बहिणीशी त्याची ओळख होती, अकोल्याला डॉक्टर बहीण, आणि त्या काळामध्ये ती एकटीच माझ्याशी बोलत होती, बाकी कुटुंबीय कोणी बोलत नव्हते. मग तो आल्यानंतर त्याला लक्षात आलं इथे काहीतरी घडतंय. त्यांनी ताबडतोब मग माझ्या बहिणीला कळवलं, त्यांची ओळख असल्यामुळे. माझी बहीण रात्रीतून पुण्यामध्ये आली, चाकणला आली. तिने येताना हेलन केलरचं पुस्तक आणलं आणि कानाची आकृती असलेला कागद आणला. मग तिने रात्रभर आम्हाला समजावून सांगितलं की प्रियांकाला काय झालेलं आहे, त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला. आणि ज्या अपंगांनी किंवा दिव्यांग लोकांनी मोठी कामगिरी करून दाखवली, त्यांची उदाहरणं आम्हाला दिली. रात्रभर आम्ही बोलत होतो. हेलन केलरचं पुस्तक मी पूर्वी वाचलेलं होतं, पण अडचणीच्या क्षणी मला काही आठवलं नव्हतं. पुन्हा एकदा उजळणी झाली. एक नवीन ऊर्जा मनामध्ये निर्माण होऊ लागली, एक आशा मनामध्ये निर्माण होऊ लागली की हो, काहीतरी आपणही करू शकतो, आपल्या मुलीसाठी करू शकतो, नक्कीच करू शकतो. दिवस उगवत होता, सूर्योदय होत होता. आम्ही दोघं गच्चीवर गेलो. मी केशवला म्हटलं, आंतरजातीय विवाह करून आपण समाजाशी लढा दिला, आता आपण निसर्गाशी लढूया. आता आपण आयुष्य आपलं बदललं, आता नवीन आयुष्य चालू करायचं. ह्या मुलीला समर्पित आपलं जीवन करूया. इतकंच नाही तर पहिली गोष्ट म्हणजे आपण दुसरं मुलं होऊ द्यायचं नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिच्यासारखी जी इतर मुलं आहेत, आपल्या परीने त्यांना मदत करण्याचा नक्की प्रयत्न करायचा. केशव हसला आणि म्हणाला की आपलं नवीन आयुष्य सुरू झालं, एक नवी आशा, एक नवी प्रेरणा घेऊन आता आपण जगणार आहे. म्हणून ह्या क्षणी आपण मुलीचं नाव बदलूया. तिचं जे प्रियांका नाव होतं ते आपण प्रेरणा ठेवू. आणि अशी आमची मुलगी आमच्यासाठी प्रियांकाची प्रेरणा झाली आणि आमचं नवीन आयुष्य सुरू झालं. मग आम्ही उपचार शोधत होतो. आम्हाला एक आयुर्वेदिक तेल मिळालं. त्या तेलाने मालिश केल्यानंतर 1-1.5 महिन्यात तिच्या कमरेत आणि पायामध्ये ताकद यायला लागली, हे लक्षात आलं आमच्या. आणि ती ताकद वाढत गेली. एक दिवस तिने पाऊल पुढे टाकलं, नवे पावलं पुढे टाकली. ती चालायला लागली, ती धावायला लागली, ती पळायला लागली. आमच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहिले की होय, एक अडचण, एक समस्या आपली संपलेली आहे. सकारात्मक विचार केल्यानंतर आपल्याला पुढं जाता येतं, ह्याचं हे उदाहरण होतं. आणि प्रेरणा उत्तम चालू लागली, पळूच लागली. त्यामुळे हे लक्षातही आता येणार नाही की ती एकेकाळी चालत नव्हती, डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की ही चालणार नाही, हे वाटणार सुद्धा नाही आता. तिचं मन सुद्धा अत्यंत संवेदनशील अशा मनाची ती आहे. त्याचं एक छोटंसं उदाहरण, अनुभव मी शेअर करते की तिचं हे सगळं झाल्यानंतर मी कोर्स केला तिला शिकवण्यासाठी पुण्यामध्ये. नंतर तिला पुण्यातल्या शाळेमध्ये आम्ही प्रवेश घेतला, कर्णबधिरांचं युनिट जिथे आहे. आणि पुण्यामध्ये राहण्यासाठी आलो. संस्थेला विनंती केली, बदली मागून घेतली आणि पुण्यामध्ये सांगवी इथे आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये राहतो. मग तिथे राहत असताना आम्ही ज्यांच्याकडे राहत होतो त्यांच्याकडे एक मोत्या नावाचा कुत्रा होता. हिला पशुपक्ष्यांचा खूप लळा आहे आणि त्या कुत्र्याबरोबर ती दिवस रात्र खेळायची. एकदा अशीच ती त्याच्याबरोबर खेळत होती आणि एकदम विचित्र असा आवाज मला स्वयंपाकघरात ऐकू आला मोत्याचा. मी पळत गेले हॉलमध्ये की काय करते आहे. समोर TV चालू होता आणि ही बसली त्याच्या शेजारी. हिने काय केलं होतं की आपलं कानाचं जे मशीन आहे ते मशीन तिने मोत्याला लावलं होतं. त्याचा पंजा घेतला होता आणि आपल्या इथे स्वरयंत्रावर ठेवला होता. म्हणजे कर्णबधिर मुलांना ही शिकवण्याची पद्धत आहे स्पर्शातून. आणि ती आ करत होती आणि त्याला म्हणत होती की तू आ म्हण. मी आले ना, एकदम स्तब्ध उभी राहिले की काय करते ही. मी तिला विचारलं जवळ जाऊन की तू काय करते आहेस. ती मला म्हणाली की मी त्याला बोलायला शिकवते. मी म्हटलं तू त्याला बोलायला का शिकवते आहे. कुत्रा तर भुंकतो. ती म्हटली हो, कुत्रा भुंकतो हे मला माहिती आहे, सगळे कुत्रे भुंकतात. पण तिची कल्पना त्या क्षणापर्यंत अशी होती की कुत्रे भुंकतात पण आणि बोलतात पण. आणि तिला काहीच ऐकू येत नव्हतं. तिला वाटलं की हा बोलत नाही, हा फक्त भुंकतो, याचा अर्थ हा माझ्यासारखा कर्णबधिर आहे. आणि मग ती मला म्हणाली की मी कर्णबधिर आहे तर मला शिकवायला आई बाबा आहेत, पण मोत्याला कोण शिकवणार, म्हणून मी त्याला शिकवते आहे. मी म्हटलं किती छान मन आहे माझ्या मुलीचं, आपण ते मन असंच जपून ठेवूया. असा तो एक अनुभव आहे. आणि मग तिचा अभ्यास चालू झाला. आम्ही विषय वाटून घेतले होते आणि त्याप्रमाणे आम्ही तिचा अभ्यास घेत होतो दोघंही जण.
ह्या कर्णबधिरांना शिकवणं ही अत्यंत अवघड गोष्ट आहे. कारण की भाषा त्यांना येत नाही, कानावर पडत नाही आणि मग त्यांना ती आपली सगळी भाषा शिकवणे, त्यातून अभ्यास घेणे हे अतिशय संघर्षाचीच गोष्ट आहे. सहनशक्तीचा अंत जिथे होतो ना, ती ही गोष्ट आहे की त्यांना ते शिकवणं. एक एक शब्द कितीतरी वेळा त्यांच्यासमोर बोलावा लागतो. मग ती लहान असताना आम्ही पाटी पेन्सिलवर लिहून सगळा अभ्यास करायचो आणि माझी पण बोटं अगदी 6-6 तास आम्ही बसायचो, सुजायची बोटंसुद्धा. तिचा परीक्षेचा काळ हा आमच्यासाठी आयुष्यातला सगळ्यात कठीण काळ असायचा. आम्ही काय करायचो, तिची येण्याची वेळ झाली की खिडकीमध्ये थांबायचो. मग ती जर अगदी खाली मान घालून उदास येताना दिसली की समजायचं पेपर अवघड गेला आहे. मग केशव तिला घरात घ्यायचा. मला तर रडायलाच यायचं म्हणून मी आतल्या खोलीत निघून जायचे आणि मग तो तिला सावरायचा, सांभाळायचा, थोडं तिचं मन हे करायचा. नंतर मी बाहेर यायचे, तो आत जायचा. मग मी तिला जाऊ दे, परत आपण परीक्षा देऊ असं म्हणून आतमध्ये न्यायचे. मग उद्याची तयारी आपल्याला करायची हे थोडं सांगायचे. जर ती अशी दिसली किंवा आनंदाने उड्या मारीत हसत येते की समजायचं बाईसाहेबांना पेपर सोपा गेला आहे. आणि मग आल्याबरोबर ती मला गरकन फिरवायची, मी तिच्याबरोबर थोडंसं नाचून घ्यायचे आनंदाने. मग आम्ही दुसऱ्या दिवशीच्या पेपरची तयारी करायचो. एकदा असं झालं की ती खूप रागात आली आणि तिने दप्तर फेकलं, बूट फेकून दिले आणि मला गदा हलवलं. मीच का कर्णबधीर? काहीच उत्तर नव्हतं ना माझ्याकडे. तूच का अशी? याला माझ्याकडे काहीच उत्तर नाही. तिने मला रडत रडत सांगितलं की मला सगळी उत्तरे येत होती, पण प्रश्न आहेत ते शब्द बदलून आलेत, त्यामुळे मला अर्थ कळला नाही आणि म्हणून मला उत्तरं लिहिता येत नाही. खूप रागावले मी जगावरती, मला का नाही आले उत्तरं लिहिता. आणि हे तिला मैत्रिणींनी सांगितलं, अगं तुला हे येतंय, ते येतंय. तिच्या प्रश्नाचं उत्तर नव्हतं माझ्याकडे. ती रागारागाने देवघराच्या पुढे गेली. आम्ही तिला दोघंजणं इतका प्रयत्न करत होतो सांभाळण्याचा, पण नाही. ती तिथे गेली आणि तिने डोकं आपटून घ्यायला सुरुवात केली. मीच का अशी? सगळे देवबी फेकून दिले, मीच का अशी म्हणत होती. आम्ही तिच्या शेजारी बसलो, सावरतोय, हात लावून देत नव्हती आणि असं डोकं आपटून अशीच ती झोपी गेली देवापुढे आणि म्हणायला लागली की मी रडत होती खूप. आम्ही पण शांत बसलो की काय करायचं आता. थोडा वेळ गेला, तिला झोप लागली. 1 तासभर ती झोपली असेल. ती उठली अचानक, हसत उठली. आमच्या दोघांकडे पाहिलं हसत. मी तर रडत होते, पण ती इतकी हसत होती की मी तिला म्हटलं काय झालं? म्हणाले काय नाही, मी आहे तशीच छान आहे, मी आवडते आणि मला समजलं की मी आता अशी आहे, मी वेगळी आहे, मी विशेष आहे, मला विशेष बनवलेलं आहे, मी खास कोणीतरी आहे आणि काय नाही म्हटली, मी आता हसत हसत जगणार आहे, मी काय आता रडणार नाही. म्हणजे थोडक्यात काय तर तिने स्वतःला स्वीकारलं होतं. आपण आहोत त्या स्थितीत स्वतःला स्वीकारणं हा तिच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच असते की आपण स्वतःला आहे त्या स्थितीत स्वीकारणं, म्हणजे मग आपल्याला त्याच्यावर मात करता येते. असं मग तिचं शिक्षण सुरू झालं. मग तिने 12वी केलं. सध्या पण ती कॉलेजला जाते आहे आणि शिकते आहे. मग मी ज्या शाळेमध्ये शिकवत होते त्या शाळेमध्ये गॅदरिंगला एका मुलीने अतिशय सुंदर नृत्य सादर केलं. ते पाहिल्यानंतर मी तिला विचारलं की तू नृत्य शिकली आहेस का? तर ती म्हणाली हो, साधना नृत्यालयाच्या शुमिता महाजन यांच्याकडे मी भरतनाट्यम शिकले. कसं कोण जाणे, मी तिला अचानक विचारलं की त्या माझ्या मुलीला शिकवतील का? खरंच असं काहीतरी बोलायचं म्हणून मी बोलले होते, पण ती म्हटली नाही शिकवतील ना त्या, आपण आजच जाऊ म्हटलं संध्याकाळी, त्या इथे औंधमध्येच राहतात. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो संध्याकाळी. तर ते एक 20-22 वर्षाची मुलगी पाहून मी म्हटलं की ठीक आहे. मी त्यांना प्रेरणाने त्यांच्याकडे आणि त्यांनी प्रेरणाकडे पाहिलं. एकमेकींच्या डोळ्यातून त्या काय बोलल्या एकमेकींशी माहीत नाही, पण त्या म्हणाल्या मी हिला भरतनाट्यम शिकवीन. मी त्यांना म्हटलं पण तिला संगीत सूर ताल ऐकू येत नाही आहे. जे तिला ऐकूच येत नाही ते शिकवणं आणि त्यात शास्त्रीय नृत्य हे खूप अवघड आहे. काय नाही म्हटलं, मी तिला शिकवील. म्हटलं कधीपासून यायचं क्लासला? तर त्या म्हटल्या आत्ता ह्या क्षणापासून तिचा क्लास सुरू होतोय. आणि त्यांनी लगेच तिला त्याच्यातलं नमस्कार शिकवायला सुरुवात केली. मी मनात विचार केला डान्स नाही शिकली तरी चालेल, पण 4 नॉर्मल मुलींमध्ये जाईल, जग पाहिल, ठीक आहे हरकत नाही, असं म्हणून तो क्लास सुरू झाला. सुरुवातीची 2-3 वर्ष त्यांनाही कळत नव्हतं संवाद कसा साधायचा, तिलाही कळत नव्हतं संवाद कसा साधायचा. ती आपली फक्त बघायची, व्यायाम प्रकार करायची. अशी 4-5 वर्ष गेली. एकदा असं झालं की सिनियर मुलींना ज्या अवघड मुद्रा किंवा अवघड रचना करून यायला सांगितलं होतं त्या थोड्याशा चुकत असतील, तर प्रेरणा त्यांच्याकडे गेली गुरूंकडे आणि त्यांना असं केलं आणि म्हणाली मी करू का हे? तर ते कसं हा बा ठीक आहे तू करून दाखव. मग ही गेली आणि न शिकवलेल्या अवघड रचना आता तुम्ही पाहिलेलंच आहे, इतक्या सुंदर पद्धतीनं तिनं सादर केल्या की
की गुरूंच्या डोळ्यातून अश्रू आले. त्यांनी तिला घट्ट मिठी मारली आणि त्या म्हणाल्या की मला लगेच फोन केला आणि म्हटलं, अगं संगीत सुरताल ती शरीरातच घेऊन आली आहे, मी फक्त तिची मार्गदर्शक आहे. आपण तिचं अरंगेत्रम करायचं. अरंगेत्रम म्हणजे पहिला स्टेज शो, तो आपण तिचा करूयात. मी पण जरा दचकलेच होते कसं होईल, पण त्या म्हटल्या नाही करायचं. आणि त्यांनी एक सांगितलं मला की कर्णबधीर मुलगी डान्स करते म्हणून कुणी टाळ्या वाजवील, त्या टाळ्या आपल्याला नको. तर आपल्याला कोणत्या टाळ्या पाहिजे की जाणकारांनी वाजवलेल्या शुद्ध शास्त्रीय नृत्य केल्यावर त्या टाळ्या हव्यात. आम्ही सगळी तयारी केली आणि सगळं ते ज्वेलरी हे ते हॉल बुकिंग सगळं झालं व्यवस्थित. आणि टेन्शन वाढत राहिलं होईल की नाही. त्या काळामध्ये शाळेतही थोडं राजकारण हे ते, त्याच्यामुळे माझं मन उदास होतं. प्रेरणाला एक दिवस खूप टेन्शन आलं आणि ती म्हटली मी काही करणार नाही, हे सगळं बंद करून टाक, एवढा खर्च तुम्ही करताय वगैरे. तर आम्ही त्या दिवशी प्रॅक्टिसला चाललो होतो, बस स्टॉपवर उभं राहिलो. ती म्हटली नाही जायचं. मी म्हटलं 5 मिनटं बसची वाट पाहू, बस आली तर ठीक आहे, नाही तर आपण बंद करू. आणि मग बस येण्याच्या ऐवजी आमच्या पाठीमागून एक कावळा आला आणि तो असा टुनटुन उड्या मारीत होता, कारण त्या कावळ्याला एकच पाय होता. आणि तो असा टुनटुन उड्या मारीत पुढे आला. त्याला पलीकडे जायचं होतं, इकडे झाड नव्हतं, संध्याकाळची वेळ आहे. आम्ही दोघी त्याच्याकडे बघत होतो. तो असा टुनटुन त्याने रस्ता ओलांडला आणि त्या झाडावर चढण्यासाठी तो थोडासा वर गेला आणि खाली पडला. प्रेरणाच्या डोळ्यातून लगेच पाणी आलं. तिने माझा हात घट्ट धरला. तो कावळा परत उठला, थोडा आणखीन वर गेला, जवळजवळ अर्ध्या झाडापर्यंत गेला आणि खाली पडला. आता मला पण इतकं वाईट वाटलं, माझेही डोळे भरून आले. आता पडला, मला वाटलं तो उठणार नाही. आता 2-4 मिनिटाची विश्रांती घेऊन पुन्हा कावळा उठला. पुन्हा त्यांनी टुनटुन उड्या मारून अगदी तो वर गेला. दुर्दैवाने तो धाडकन खाली पडला. मला वाटलं कावळा आता गेला. पण 5-1 मिनिटाच्या विश्रांतीनंतर ताजा तवाना होऊन तो पुन्हा उठला. टुनटुन उड्या मारीत तो गेला, वरती गेला आणि पानांच्या आड तो दिसेनासा झाला. आम्ही दोघींनी टाळ्या वाजवल्या. विशेष म्हणजे तेवढ्यात बस आली. आम्ही बसमध्ये बसलो, तिकीट काढलं. मी तिला म्हटलं डान्स कॅन्सल जर तुला करायचं असेल, अरंगेत्रम तुला करायचं नसेल, ठीक आहे म्हटलं, मी त्या कावळ्याला सांगते अरंगेत्रम करायला, त्याला आपण ज्वेलरी घालूयात, त्याला आपण तुझा ड्रेस घालूयात, मग तो करील अरंगेत्रम. तर ती खूप हसायला लागली. नाही म्हटली मला करायचं आहे, पण म्हटली तुला एक प्रश्न विचारते, तू कावळ्याला लिपस्टिक कशी लावशील? मग आम्ही म्हटलं की लिपस्टिक लावलेला, ज्वेलरी घातलेला कावळा कसा दिसतो, याचा विचार करीत हसत आम्ही दोघी गेलो. मग तिने सुंदर प्रॅक्टिस केली. तिचं अरंगेत्रम ठरलं होतं त्याच तारखेला, संपूर्ण तयारी केलेली. आणि आम्ही अगोदर पत्रकार परिषद घेतल्यामुळे सगळीकडे माहिती झालं, सगळ्या पेपरमध्ये आलं. 1000 लोक तिचा अरंगेत्रम पाहण्यासाठी आले की काय करून दाखवणारे ऐकू न येणारी मुलगी, आणि ते पण 100%. मशीनचा उपयोग होत नाही, काय करून दाखवणारे. 1000 लोक समोर बसलेले होते. तिचं सुंदर एकापेक्षा एक कार्यक्रम, अर्थात त्या सगळ्याचं श्रेय गुरु शोमिता महाजन यांना आहे. त्यांनी अनेक प्रयोग करून तिला शिकवलं. 2.5 तासाचा तो कार्यक्रम होता. लाईव्ह कार्यक्रम म्हणजे नृत्य, वादन गायन लाईव्ह होतं. सगळे लोक स्तब्ध होऊन पाहत होते. एकापेक्षा एक सुंदर आणि अवघड रचना तिने सादर केल्या. लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. आणि शेवटचा कार्यक्रम तिचा आला, मंगलम. हातामध्ये दिवा घेऊन सगळ्या, तिच्या मागे जो आम्ही लावला होता स्टेजवर, तो खूप उंच अशी पितळी भव्य नटराजाची मूर्ती, त्याच्यासमोर नृत्य करणारी प्रेरणा. इतकं मोहक आणि सुंदर दृश्य होतं ते. आणि मग ते मंगलमसाठी तिने ती आरती सगळीकडे ओवाळली. प्रेक्षकांना, नटराजाला असं ते ठेवला दिवा खाली आणि अशी ती बसली डोळे बंद करून. सगळे लोक समोर स्तब्ध बसलेले आणि ती अशी बसली डोळे बंद करून, जणू काही तिला नृत्य समाधी लागली. इतकी सुंदर ती बसली. आणि अनाऊन्स केलं होतं की कार्यक्रम संपला आहे. एकही माणूस उठला नाही जागचा, एकही. आलेले सगळे लोक बसलेले होते आणि सगळेजण तिच्याकडे पाहत होते. इतकं सुंदर दृश्य होतं ते. स्तब्ध, पूर्ण शांतता, काहीही चालू नाही, संगीत नाही, काही नाही, तरी पूर्ण शांतता होती. 1000 लोक समोर बसलेले आणि इकडे प्रेरणा, तो जळणारा दिवा आणि तिची ती समाधी लागलेली, नृत्य समाधी. शेवटी 5 मिनिटांनी मी तिच्या जवळ गेले आणि तिला असा हात केला. तिने एकदम डोळे उघडले आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. इतका कडकडाट झाला, इतका न भूतो न भविष्यती असा तो टाळ्यांचा त्या ठिकाणी कडकडाट झाला. आणि आम्ही भरून पावलो. सगळ्यांची मेहनत सफल झाली. प्रत्येक माणसाने त्यावेळेला काहीतरी तिच्याकडून ऊर्जा, तिच्याकडून प्रेरणा घेतलेली होती. आजही मला असं वाटतं की त्या टाळ्या माझ्या कानामध्ये वाजतायत. त्यानंतर अनेक वेळा जरी टाळ्या वाजल्या
तरी त्या पहिल्या टाळ्या होत्या आणि त्या कधीही विसरणं शक्य नाही. अशी ही प्रेरणा आमच्या आयुष्यामध्ये संपूर्ण वेगळं जग घेऊन आमच्या जीवनामध्ये आलेली आहे.